हॅलो डिअर स्टुडंट्स, सन 2021-22 या वर्षी इयत्ता 10वी आणि 12वीच्या परीक्षा कशा पद्धतीने घेतल्या जातील याविषयीची माहिती नुकतीच जाहीर झालेली आहे आणि ती तुमच्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे, म्हणून मी तुमच्यासोबत ती शेअर करत आहे. बघूयात काय आहे ही इम्पॉर्टंट माहिती तुमच्या परीक्षांशी रिलेटेड. सो स्टुडंट्स, तुम्ही इथे बघू शकता सकाळ पेपरमध्ये आलेली ही न्यूज आहे की ज्याच्यामध्ये सन 2021 आणि 22 या वर्षी 10वी आणि 12वीला जी मुलं 10वीच्या आणि 12वीच्या परीक्षेला बसणार आहेत त्यांच्यासाठी ही न्यूज दिलेली आहे. याच्यामध्ये त्यांनी काय सांगितलं आहे बघा, की आता जसं की आपण बघतोच आहोत कोरोनाची तिसरी लाट येऊ पाहती आहे आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती शाळा सुरू करणं हे तसं खूप रिस्की आहे आणि ह्यासाठीच एक प्री प्लॅन ज्याला म्हणूयात आपण, तर तसा आपल्या CBSEने आपल्या महाराष्ट्र बोर्डला हा बदल करायला सुचवलेला आहे की ज्याच्यामध्ये तुमचं 10वी आणि 12वीचं मूल्यमापन हे अंतर्गत मार्कांच्या वरतीच, म्हणजेच वर्षभरात तुमच्या शाळेमध्ये ज्या ज्या काही चाचण्या, त्यानंतर प्रयोग जे असतील किंवा तुम्हाला जे काही गृहपाठ दिलेले असतील या सगळ्याच्या आधारेच तुमचं ह्या वर्षीच्या 10वीचंही मूल्यमापन हे होणार आहे. इथे ह्या न्यूजमध्ये तुम्ही बघू शकता. या वर्षातही तुमचा 50% अभ्यासक्रम 9वी ते 12वीचा मुलांचा जो आहे तो कपात करण्यात येत आहे. तुम्ही इथं बघत असाल की मागील वर्षीप्रमाणेच याही वर्षी इयत्ता 9वी ते 12वीपर्यंतच्या अभ्यासक्रमात 50% कपात ही करण्यात येणार आहे. याच्यामध्ये तुमच्या 2 सत्र परीक्षा होतील. शाळांचे अंतर्गत मूल्यमापन, प्रात्यक्षिक परीक्षा आणि गृहपाठातील प्रोजेक्ट ज्याला आपण म्हणतो आपण त्याच्यावरती जास्त भर हा देण्यात येणार आहे. 9वी आणि 10वीचं अंतर्गत मूल्यमापन 3 पूर्व परीक्षातील गुण आणि प्रोजेक्टमधील गुणांच्या आधारे होणार. म्हणजे तुमच्या शाळेंमध्ये ज्या पूर्वपरीक्षा घेतल्या जातील फायनल एक्झामच्या आधी त्याच्यावरती देखील तुमचं मार्क्स जे आहेत ते डिपेंड करणार आहेत. तसंच 11वी आणि 12वी या वर्षांमध्ये शिकत असणाऱ्या मुलांसाठीचं जे मूल्यमापन आहे ते त्यांच्या पूर्ण वर्षभरात ज्या ज्या काही चाचण्या घेतल्या जातील त्या चाचण्यांमधील मार्कांच्या बेसवरती, तसंच पूर्वपरीक्षा ज्या घेतल्या जाणार आहेत त्याच्या बेसवरती 11वी आणि 12वीतील मुलांचे मार्क्स जे आहेत ते देण्यात येणार आहेत. तसंच प्रत्येक विद्यार्थ्याचे ऑनलाईन ओळखपत्र हे तयार करायचा सूचना ज्या आहेत त्या शाळेत दिलेल्या आहेत. अंतर्गत मूल्यमापनाचे गुण डिजिटल माध्यमातून म्हणजेच ऑनलाईन पद्धतीनं हे जे मार्क्स आहेत तुमच्या अंतर्गत ते मंडळाला सादर करण्याची सूचना देखील दिलेल्या आहेत. CBSEच्या पोर्टलवरती तुमच्या महाराष्ट्र बोर्डमधील स्टुडंट्सचे देखील, म्हणजे जे काही वेगळं पोर्टल बनवलेलं असेल ह्या स्टुडंट्ससाठी, त्याच्यामध्ये तुमचे मार्क्स, इंटरनल मार्क्स की ते कशावरती बेस्ड असणार आहेत, तर तुमचे अंतर्गत मूल्यमापन याच्यामध्ये प्रात्यक्षिक परीक्षा आणि गृहपाठातील जे आहेत कामगिरी त्याच्यावरती बेस्ड तुमचं अंतर्गत मूल्यमापन केलं जाणार आणि त्याच्या बेसिसवरती तुमचे इंटरनल मार्क्स दिले जाणार. आता जर शाळा सुरू झाल्या आणि परीक्षा घेणं पॉसिबल झालं तर स्टुडंट्स तुमच्या ज्या एक्झाम्स आहेत त्या 90 मिनिटाची पहिल्या सत्राची परीक्षा ही घेतली जाऊ शकते, ज्याच्यामध्ये तुम्हाला MCQs म्हणजे ज्याला आपण मल्टिपल चॉईसचे क्वेश्चन्स म्हणतो तशा प्रकारे तुमची पहिल्या सत्राची परीक्षा ही घेतली जाऊ शकते. आणि दुसरी जी सत्राची परीक्षा असते ज्याला आपण ॲन्युअल एक्झाम म्हणतो ती 2022मधल्या मार्च आणि एप्रिलमध्ये घेण्यात येईल. समजा तेव्हा जर परीक्षा फिजिकली घेणं पॉसिबल झालं तर मग प्रत्येक पेपरसाठी 2 तासाचा वेळ हा जो आपला नेहमीचा फॉर्मॅट आहे आणि मराठीचं जे काही तुमचं लँग्वेजेसचं असतील ते त्याप्रमाणे. आणि समजा तुमच्या परीक्षा जर रद्द झाल्या, यावर्षी देखील कोरोनासारख्या कंडिशनमुळे जर तुमच्या परीक्षा रद्द झाल्या तर तुमचे जे मार्क्स आहेत ते 90 मिनिटाची बहुपर्यायी प्रश्नपत्रिका तुम्हाला ही देण्यात येणार आहे, म्हणजेच मल्टिपल चॉईसचे परत जे क्वेश्चन्स असतील त्या पद्धतीचे. सो स्टुडंट्स, हे झाली तुमची ह्या वर्षी कशा पद्धतीनं परीक्षा घेण्यात येणार. सो थोडक्यात काय आहे तर ह्या वर्षी देखील तुम्हाला इंटरनल मार्क्स हे
याच्याचवरती बेस्ड तुमचं मूल्यमापन हे केलं जाणार आहे. सो स्टुडंट्स, एक गोष्ट तुमच्या नक्कीच लक्षात आली असेल की ह्या वर्षी देखील तुमच्या ऑफलाईन एक्झाम्स होणं हे थोडंसं आत्ताची परिस्थिती पाहता अवघड दिसत आहे. सो तुम्ही वर्षभर तुमचं जे काही मूल्यांकन होणार आहे, इंटरनल असेसमेंट ज्याच्यामध्ये तुमच्या इंटरनल टेस्ट घेतल्या जातात स्कूल्समध्ये, टाईम टू टाईम ज्या एक्झाम्स घेतल्या जातील, तुम्हाला जे काही होमवर्क दिला जाईल, ह्या प्रॅक्टिकल्स घेतले जातील, या सगळ्यांच्या आधारावरच तुमच्या यावर्षीच्या देखील परीक्षा होणं हे एक्सपेक्टेड आहे. सो त्या पद्धतीनं वर्षभर तुम्ही कामाला लागा. तुमचा 50% सिलेबस रिड्यूस केलेला आहे असं जरी त्यांनी सांगितलं असलं तरी पुढे फ्युचरच्या दृष्टीनं विचार करता तुम्ही तो सिलेबस, म्हणजे स्पेशली ज्यांना सायन्स फॅकल्टीमध्ये करिअर करायचं असेल किंवा प्रत्येकाला ज्या ज्या फॅकल्टीमध्ये करिअर करायचं असेल त्या फॅकल्टीमधल्या त्या सब्जेक्टचं नॉलेज हे पूर्णपणे घेणं हे एक्सपेक्टेड आहे. सो तुम्ही तो रिड्यूस केलेला सिलेबस देखील, वेळ आता आपल्याकडं भरपूर आहे आणि त्यामुळं तुम्ही रिड्यूस केलेला असं न बघता फ्युचरची तयारी या दृष्टीनं त्या विषयांचा अभ्यास हा नक्की करावा असं एक टीचर म्हणून मला तुम्हाला सांगणं आहे. नवीन नवीन असेच अपडेट्स जेव्हा येत राहतील तेव्हा मी तुमच्यापर्यंत नक्कीच घेऊन येईल. तोपर्यंत इथेच थांबूयात. ही माहिती नक्कीच मॅक्झिमम स्टुडंट्सपर्यंत पोचवा. थँक्यू सो मच.